माझ्या कर्माचे भोग मी माझ्या आवशी बापाच्या घरात असताना माझा लगीन होता होय ना होता कित्याक माका इल्ला तर पसंत नाही होता ह्यो बाप येईल माग ना घालू आणि मोठेपणा सांगाक लावलो माझो बापू गेलो घरदार बघू घर बागल्याने आणि माका सांगाक लागले घर भरान दार वाजता तट्ट्याचे तट्टे भरले घर काय हंतलं नुसतो राजवाडो मी आपला आवशी बापायच्या विश्वास ठेवलोय आणि लगीन नाव नाहीलोय काय सांगतलोय 4 दिवस झाले कोण येता भाताचा पतला घेऊन जाता कोण येता नाचण्याचा तोटो घेऊन जाता कोण येता बाकडो घेऊन जाता तर कोण येता भाणी घेऊन जाता बघते तर काय एक राहावं ना 2 फुटकी पातेली आणि अर्धी जळकी लाकडा काय सांगताल्या फुडल्या पाकड्या खुई कराट फाटला पाकडा उघडा काय सांगताल्या आपल्या का जेव्हा धोधो पाऊस वतांग लागलो आणि डोंगराचा पाणी फाटल्यान दारान भरला आणि पुढल्या दारान बाहेर पडला तेव्हा मला कळलं ह्याचा घर दारान बार वाजता काय सांगताल्या रोज आमच्या घरात भांडणं कित्याक आका पोरगी होणच नाही म्हणून आता माका सांगा माका पोरगी होणच नाही ते तुम्ही काय करू बापल्याक समजाक नको 17 पावटी मी यांका सांगलंय ओ तुमच्या पूर्वजांचा काही चुकला असा तर खायला देवा धर्माकडे जाऊन चौकशी करा म्हणा तरी बापच्या कोणी जाता हा माका अंका देवाकडे जाऊन का पोरा होतली असा नको नको ता बोलत राहता काय बोलान सारखे नाही बोलला की अंगार दारू खाऊन येतात ते नको नको ते गाय घालतात बरं माका गाई घालतात ते घालतोच शेजाऱ्या पाजाऱ्या नको नको ती गाय आता मी बायको म्हणान गे शेजारा घेतल्याच आहे का सगळी शेजाऱ्या माका सांगतो चकू गो तुझ्या गावात सांगान ठेया आम्ही जरी का काय नाही बोलले तरी घराकडून गाई घालता बघून घेतल्या गावाची गुटली करून ठेवतो असा बोलतो माका सांगा चला माझ्या बाबून ऐकल्यात माझ्या गावाची गुटली मात्र कोणी करू नका समजल्यात ते तुमका गाई घालतात ते नाही म्हणत नाही पण त्याच्या मागे मोठा कारण असा मी अजूनपर्यंत कोणाक बोलायक नाही पण तुम्ही असं सांगतात म्हणा माका सांगा चला त्यांचा काय असा ठाऊगा अमावस्या पौर्णिमेला काय चाळावता आणि कोणाकोय गाडी घालीत सुटतो बरं हँका काय तातातला आता जाऊ काय म्हणाले देवा धर्माकडे चौकशी केलं सगळे देवधर्म काय सांगतो त्याच्या वयला जाणार पुरी पाशण्याच्या घराण्यातच तसा त्याच्या आज्याचाच तसाच चालवायचा आजो मेलो त्या बापाशी दसला आणि बापूच मारताना हे गेले पुढे बाबा बाबा करून त्या म्हाताऱ्याने हँका मिठी मारली हँकाय आता काय लय बघा सांगत राहू नये ना अजून काय नवीन झाल्यापासून कल्ला तर सुख ना समजल्या त्या बापयाच्या नावाने रडत लागलो सुख कसला नाही